हॅलो गाईज, अनिता नाईक हिअर. ॲक्च्युली माझं मराठी मध्ये यूट्यूब चॅनल मी चालू केलेलं, त्याच्यामध्ये मी कुकिंग व्हिडिओ शेअर करत होती आणि मध्ये मध्ये हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये मी फायनान्शियल व्हिडिओ टाकत होती. पण मी का टाकते, कारण गृहिणींनी फायनान्शियल इंडिपेंडन्स बनावं, त्यासाठी मी मध्ये मध्ये टाकते. मी त्यांनी पाहावं त्यासाठी मी टाकते. म्हणून हा मी जो फायनान्शियल मी आता कोण अजय शर्मा म्हणून एक माझा सबस्क्रायबर आहे, त्यांनी सांगितलं हिंदीमध्ये पण तुम्ही टाकायचा. ॲक्च्युली मी हिंदीमध्ये पण टाकत होती, परंतु आता मी दोन चॅनल चालू केलेले आहेत, फायनान्शियल ॲडवाईस बाय अनिता नाईक इन मराठी अँड इन हिंदी असे. तसेच मी जे माझं कॉमन चॅनल आहे त्याच्यामध्ये अजून सबस्क्रायबर माझे कमी आहेत, तर त्याच्यामध्ये कुकिंगचे बाकीचे पण व्हिडिओ मिक्स मी टाकत असते. इन्फॉर्मेशन मी मला जशी मिळते तशी मी देतच असते. तर हा व्हिडिओ खास महिलांसाठी मी बनवलेला आहे, म्हणजे प्रत्येक महिलाचं बँक अकाउंट हे असलंच पाहिजे. कुठल्याही बँकेत खोला तुम्ही, पण तुमचं बँक अकाउंट हे असलंच पाहिजे. आता मी गुगलवर सर्च केलं तेव्हा 2015 आणि 2016 फक्त 53% जे महिला होत्या त्यांचे बँक अकाउंट होते, म्हणजे 50% महिलांचे बँक अकाउंट होते. आणि आता ते प्रमाण 80 गेलं आहे, 79 गेलं आहे, तर आता ते 100 कसं होणार? 100% महिलांचे बँक अकाउंट असलेच पाहिजे असं मी म्हणेन. त्या दृष्टीने सरकारने आणि हे यूट्यूबवर जे व्हिडिओ तुम्ही बघतात कुकिंग बेकिंग चे व्हिडिओ, ठीक आहे, पण महिलांनी आता नरेंद्र मोदी जी जे आपले जे लाडके प्राईम मिनिस्टर आहेत, त्यांनी आत्मनिर्भर भारत असं केलं, म्हणजे इकॉनॉमिकली इंडिपेंडन्स भारत. तसं ह्या महिलांनी, आपल्या इंडियन महिलांनी आत्ता आत्मनिर्भर म्हणजे इकॉनॉमिकली फायनान्शियली इंडिपेंडन्स बनण्यासाठी प्रत्येकाचं बँक अकाउंट हे असलं पाहिजे. त्यांनी दुसऱ्यांवर डिपेंड राहता कामा नये. आणि मेन म्हणजे आपल्या घरातल्यापासून चालू होतं. तुम्ही किती शिक्षण घ्या की आपल्याला पटकन बँकमध्ये अकाउंट ओपन करून दिलं जात नाही. मी अशी उदाहरण बघितलेत की पूर्णच्या पूर्ण महिला कमवतात आहेत, पण त्यांना सासूच्या हातात, सासऱ्यांच्या हातात किंवा नवऱ्याच्या हातात पूर्ण पेमेंट आणून द्यावा लागतो. मी ते फायनान्शियली इंडिपेंडन्स नाही आहेत त्या महिला. आता माझं एक माझी आई फक्त 7th होती, आमच्या घरात जास्त शिक्षण नव्हतं माझ्या आईवडिलांचं, तरीसुद्धा माझी आई जे वडील पैसे देत होते मंथली, त्यातनं ती बचत करून तेव्हाच्या काळामध्ये ज्याकडे पेन नसायचं तरी ती बँकेत जाऊन कॅशियर जे असतात क्लर्क असतात त्यांना भेटून त्यांच्याकडनं पेन घेऊन त्यांच्याकडून ती स्वतः भरायची, मराठीमध्ये भरायची, त्यांना विचारायची ती कुठे काय भरायचं आहे, तेव्हा ते फॉर्म भरायला लागायचं, किती पैसे काय नोट ते सगळं भरायला लागायचं, ती त्यांच्याकडनं भरून ती थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची, जेव्हा आम्हाला गरज लागेल तर त्यातनं त्या सेव्हिंगमधनं ती आम्हाला द्यायची, तेव्हा ते उपयोगी पडायचे. म्हणजे काही अडचणीच्या वेळी उपयोगी पडतात आपल्याला. म्हणजे तेव्हा या काळात, म्हणजे मी 30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते तुम्हाला. आणि मी काही असं ऐकलंय खूप शिकलेली लोकं असतात पण ती डॉमिनेटिंग करणारी असतात, म्हणजे महिलांना तेवढं महत्त्व दिलं जात नाही. खूप शिकलेल्या महिलांनासुद्धा बँक फायनान्शियल डिसिजन घेता येत नाही, त्यांचं अकाउंट नसतं शिकलेल्या लोकांमध्ये, असं मी बघितलेत, अनुभवले या स्थिती. तुमचे बँक अकाउंट आहेत सरळ त्यांनी सांगितलं आहे, आमचं नाही आहे. आता ते कंपल्सरी करायला लागते, कारण आता गुगल पे आलं, हे आलं, त्यामुळे ते बँक अकाउंट शी कनेक्टेड असं लागतंच, पण असं डिसिजन मेकिंग नाही आहे महिलांना. त्यामुळे पहिले महिलांना काम करा की आपलं बँक अकाउंट ज्यांचं नसेल ते बँक अकाउंट ओपन करा. सेव्हिंग बँक अकाउंट ओपन करा. आणि बचत कसं करायचं मी नंतर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही सांगत असते. ते आता 100% महिलांचं झालं पाहिजे बँक अकाउंट ओपन. आपल्या जास्त आता मी एक हे ग्राफ बघितला, त्याच्यामध्ये कर्नाटकाचं
कर्नाटकचा 89% होतं, सर्वात जास्त तामिळनाडूचं होतं. म्हणजे कॉंग्रॅच्युलेशन तामिळनाडू डिस्ट्रिक्ट की त्याचं तामिळनाडू स्टेट, सॉरी तामिळनाडू स्टेट, तामिळनाडू जे स्टेट आहे त्याचं जे वुमन्सचं म्हणजे महिलांनी जे बँक अकाउंट जास्तीत जास्त प्रमाणात उघडलेलं होतं की ते तिथे महिलांनी जवळजवळ 92% महिलांचं बँक अकाउंट आहे तामिळनाडूमध्ये. नंतर गोव्यामध्ये 88% आहे, लडाखमध्ये 88% आहे आणि कर्नाटकामध्ये 89% आहे. आणि त्याचे आणि मला दुःख काय आलं की महाराष्ट्र फायनान्शियल कॅपिटल मुंबई आपल्या इथे असून महाराष्ट्रात फक्त 73% फक्त महिलांचा बँक अकाउंट आहे. म्हणजे महाराष्ट्रात फायनान्शियल कॅपिटल असून सुद्धा की महिलांना कमी बँक अकाउंट, म्हणजे अजून 30% महिलांना बँक अकाउंट ओपन करण्याची गरज आहे. गुजरातमध्ये पण कमी आहे, 70% आहे. त्याचं मला रिझन नाही माहिती गुजरातमध्ये का एवढं कमी आहे. पण सगळ्या महिलांनी फायनान्शियल इंडिपेंडन्स राहिलं पाहिजे आणि बँक अकाउंट ओपन केलं पाहिजे असं मी तुम्हाला सांगेन. आणि बँक अकाउंट ओपन करण्यासाठी जे मेल लोक आहेत त्यांनी प्लीज त्यांना सहकार्य करा. तुमची बहीण असेल, तुमची आई असेल किंवा तुमची बायको असेल, कुठलंही नातं असेल, तुमची फ्रेंड असेल, तर तुम्ही त्यांना बँक घेऊन, कारण तिथे कोणतरी ओळखीचं लागतं, काय काय त्यांना मदत करा जाऊन की बँक अकाउंट कसं ओपन केलं जातं, काय जातं, तर तुम्ही बँक अकाउंट ओपन करून घ्या. कारण एक गृहलक्ष्मी असते की काय तुम्हाला बँक अकाउंट ओपन केल्यावर ती काय असं बोलतात ना महिला अग्रेसर होतात, डॉमिनेट होतात, हे असं काही नसतं. एक गृहलक्ष्मी जसं फायनान्शियल प्लॅनिंग नीट करू शकते ना, असं कोणी करू शकत नाही. ती बिचारी महिला कुठे काय स्वस्त भेटेल का, चालत जाईल, पण आपल्या घरासाठी, आपल्या लोकांसाठी ती पैसा वाचवण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवा थोडाफार तरी आणि त्यांना बँक अकाउंट ओपन करण्यासाठी मदत करा. आता कॉम्पिटिशन बँकेचं, पहिलं तर अजिबातच नव्हते बँक अकाउंट आणि आता एवढं कॉम्पिटिशन वाढलं आहे की तुम्हाला ही बँक ती बँक, इट इज गुड फायनान्शियली सगळ्यांचं बँक अकाउंट ओपन केलं जातं आहे. कोणी बँक अकाउंट ओपन केलं की थोडे पैसे बँकेमधनं प्रोव्हाइड केले जातात, इट इज गुड, हे गुड आहे. आणि मी एकदा SBI बँकेत गेलेले, अगदी छोट्या छोट्या मुलांचं पण, म्हणजे असे म्युन्सिपाल्टीच्या स्कूलमधली मुलं आले जेव्हा, आणि अंगणवाडी वर्कर असेल का कोणी वर्कर, आय डोंट नो, परंतु ती आलेली आणि त्या सर्वांचं बँक अकाउंट ओपन करत होते. मला वाटतं सरकारची काहीतरी स्कीम असेल आणि त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये ते पैसे जाणार असतील म्हणून त्यांचं बँक अकाउंट ओपन कर. म्हणजे खरोखर मोदी जे सरकार आहे त्यांनी ते गुड डिसिजन घेतलेलं आहे. आणि आपलं पॅन कार्ड हे किती पण तुम्ही बँक अकाउंट ओपन केले तर पॅन कार्डवर तुम्हाला लगेच समजतं की तुझा क्रेडिट स्कोर लगेच येतो, त्यामुळे सगळं लिंक असतं, त्यामुळे लगेच समजतं. म्हणजे तो टॉपिक मी नंतर, तो म्हणजे किती ओपन करता येईल, काय ओपन करता, नंतर आपण डिस्कस करूया. परंतु हे महिलांचे बँक अकाउंट, म्हणजे छोट्या मुलांपासून बँक अकाउंट ओपन केले पाहिजे आणि त्याचा गार्डियन म्हणजे आई वडील असू शकतात, तर इट इज गुड. मला ते बघून बरं वाटलं की छोट्या मुलांना सुद्धा प्रोत्साहन केलं जाते, बँक अकाउंट ओपन केलं जाते, कारण कुठेतरी प्रोग्रेस होतो आहे आपल्या देशाचा हे दिसून येतं. आणि महिलांचा जे 73% आहे, 70% गुजरातमध्ये, तर सर्व महिलांचे बँक अकाउंट महाराष्ट्र गुजरात अजून कुठे असेल, कमी असतील तिथे, पूर्ण इंडियामध्ये, आउट ऑफ इंडियामध्ये सर्व महिलांना जे बँक अकाउंट ओपन केले पाहिजेत, त्यांना कमी न लेखता त्यांना फायनान्शियली इंडिपेंडन्स दिला, त्यांना थोडं तरी डिसिजन मेकर केलं पाहिजे. कारण ते कुठे आपला पैसा इकडे ते उडवणं तेवढं तर त्यांना अक्कल असते, ते सेव्हिंगच करणार आणि तुम्हालाच त्याचा यूज होईल, कारण ते फायनान्शियली प्लॅनर असतात. थोडंसं त्यांना इम्पॉर्टन्स द्या आणि नक्कीच त्यांचं बँक अकाउंट करण्या, माझ्या बांधवांनो त्यांना नक्कीच मदत करा बँक अकाउंट ओपन करण्यासाठी असं मी सांगेन. कोणाचं नसेल तर माझ्या आता 10 वर्षाची माझी मुलं आहेत, दोन्ही ट्विन्स आहेत मला, त्यांचं बँक अकाउंट मी सारस्वत बँकेचं, तेव्हा काय ते क्लब अकाउंट होतं, तर त्यांनी मस्त ते घरी येऊन त्यांनी ओपन केलं होतं माझ्या मुलांचं.
आणि त्यांना मग अशी एक पिगी बॅग करून मग त्यांचे पैसे साठल्यावर मी त्यांच्या अकाउंटमध्ये टाकते. मग त्यांना असं वाटतं हा माझे एवढे एवढे पैसे साठले. त्यांना लहानपणापासून सवय लागते. तसेच महिलांना पण असं काहीतरी वाटेल माझे थोडेसे बँक, त्यांना इम्पॉर्टन्स वाटेल की माझे एवढे एवढे पैसे बँकेत आहे, मी अशा अशा गोष्टीसाठी मी यूज करू शकते, मी तुमच्यासाठी ते यूज होऊ शकतात, नंतर तुम्हालाच त्याचा यूज होऊ शकतो. त्यामुळे तुमची बहीण असेल, तुमची फ्रेंड असेल, किंवा एखादी कामवाली बाई असेल, किंवा मेड असेल, किंवा तुमच्या वर्कर असतील ऑफिसमध्ये सफाई कामगार असतील, किंवा अजून कोण असेल म्हणजे शिकलेल्या लोकांमध्ये पण ते प्रमाण असू शकतं असं मी म्हणणार नाही. अक्षर मी उदाहरण बघितले आहेत, आत्ता जस्ट 50 क्रॉस केल्यानंतर त्यांनी उघडले तो अकाउंट, शिकलेले असून सुद्धा महिला. त्यामुळे नक्कीच त्यांना मदत करा बँक अकाउंट ओपन करण्यासाठी. आणि मला हे प्रमाण 73 नक्कीच 95 वरती तरी आलं पाहिजे असं मी म्हणेन. आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करूया की प्रत्येक महिलाचं बँक अकाउंट हे असलंच पाहिजे. आणि आत्मनिर्भर भारत तसं आत्मनिर्भर म्हणजे फायनान्शियली इकॉनॉमिकली महिला या इंडिपेंडन्स राहिल्या म्हणजे हो झाल्या पाहिजेत असं मी सांगेन. आणि अजून मला काय माहिती असं वाटलं तर नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करेन. बाय.